नमस्कार, मी रोझाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. गणेशोत्सव अगदी येऊन ठेपलेला आहे आणि आज आपण गणपती बाप्पाचे सगळ्यात आवडते उकडीचे मोदक घरी कसे करायचे ते पाहणार आहोत. मोदक हे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. चला तर मग पारंपरिक उकडीचे मोदक बनवूया आणि गणेश उत्सवाचे हर्षोल्लासाने स्वागत करूया. सर्वात आधी आपल्याला उकड तयार करायची आहे. त्याकरिता एका पॅनमध्ये 1 कप पाणी उकळायला ठेवूया. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि 1 टीस्पून तूप घालूया. गॅस आता आपण बंद करून घेतलेला आहे. यात आता 1.5 कप तांदळाचं पीठ घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. यावर आता झाकण ठेवूया आणि 5 ते 10 मिनिटे आपण हे झाकून ठेवूया. दुसऱ्या पॅन मध्ये आपण सारण तयार करून घेऊया. त्याकरिता 2 टेबलस्पून तूप घालूया. यात 1 कप खवलेला ओला नारळ घालूया. हे थोडंसं 1 ते 2 मिनिटे परतून घेऊया. यात अर्धा कप गूळ घालूया. गूळ मी थोडा क्रश करून घेतलेला आहे. गूळ तुम्ही किसून सुद्धा यामध्ये घालू शकता. हे आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गूळ आपला मेल्ट व्हायला लागलेला आहे. खूप छान आपलं सारण तयार झालेलं आहे. गूळ आता पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. यामध्ये आवडेल तेवढी विलायची पावडर घालूया. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सारण आता आपलं रेडी झालेलं आहे. आता हे थंड करून घेऊया. 5 ते 10 मिनिटे झालेली आहेत. उकड आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुपाचा हात घेऊन ती आपण छान मळून घ्यायची आहे. उकड जर आपण व्यवस्थित मळली तर आपला मोदक खूप छान तयार होईल. उकड जर व्यवस्थित मळली नाही तर आपला मोदक फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित उकड मळणे खूप आवश्यक आहे. आपण बघूया याचा गोळा तयार होतोय की नाही. तुम्ही बघू शकता खूप छान गोळा तयार झालेला आहे. याचा अर्थ हा की आपण उकड खूप छान प्रकारे मळली आहे. माझ्याकडे मोदक करण्याकरिता हा साचा आहे. या साच्याच्या सहाय्याने आज आपण मोदक तयार करणार आहोत. आतून ह्याला आपण तूप लावून घेऊया. यामध्ये आपण ही उकड घालूया. शक्य होईल तेवढी पातळ आपण व्यवस्थित ही दाबून घेऊया. हा साचा तुम्हाला बाजारात सहज मिळेल. आपण मध्ये सारण घालायला जागा केलेली आहे. यामध्ये आपण सारण घालूया. सारण सुद्धा छान दाबून भरूया. आता आपल्याला हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. त्यामुळे वरून आणखी उकड लावून घेऊया आणि व्यवस्थित हे बंद करून घेऊया. आता आपण हे साच्यातून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान आपला मोदक तयार झालेला आहे. कडा सुद्धा खूप छान आलेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी दुसरा मोदक सुद्धा तयार करून घेते. तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा मोदक तयार करू शकता. तुम्हाला रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा.
खूप छान आपले मोदक तयार झाले आहेत। मी सर्व मोदक ह्याच पद्धतीने करून घेतलेले आहेत। आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत। त्याकरिता एका पॅन मध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे। पाण्याला उकळी आलेली आहे। त्यावर आपण तूप लावलेली चाळणी ठेवूया आणि या चाळणीमध्ये आपण सर्व मोदक घालून घेऊया। झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे हे सर्व मोदक आपण वाफवून घेणार आहोत। दहा ते 15 मिनिटे झालेली आहेत। आपले मोदक छान वाफवल्या गेले आहेत। हाताला अजिबात चिकटत नाही आहेत। याचा अर्थ हा की आपले मोदक खूप छान स्टीम झालेले आहेत। ते आता प्लेट मध्ये काढून घेऊया। तर छान पारंपरिक उकडीचे मोदक तयार आहेत। साच्यामुळे मोदकांना खूप मस्त शेप आला आहे। टेस्ट मध्ये तर फारच उत्तम आहेत। तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि या गणेश चतुर्थीला उकडीच्या मोदकांचा आनंद घ्या। गणपती बाप्पा मोरया। चला तर मग पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत माझे बाकीचे व्हिडिओज तुम्ही बघत राहा आणि रोझाज किचनला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा आणि मुख्य म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा आणि स्वतःची काळजी घेत रहा। थँक यू।